कसे काय मंडळी, तरच भाव आणि मी गाडी घेतलो, मित्राक घेतलो आणि मुंबई गोवा हायवे सोडलो आणि येऊन पोचलो आपल्या सावंतवाडीमध्ये. RPD कॉलेजच्या अगदी अपोजिट संचयनीच्या समोर करेक्ट न्यू स्टेप्समध्ये. तर नवीन स्टॉक अवेलेबल झालेलो आणि त्याच्यासाठीच आम्ही कुडावरनं सावंतवाडीमध्ये इलो. तर वुडलँडसाठी एवढी इंस्टाग्रामवरती DM होते ना की विचारूच नका. आणि फायनली तुमच्यासाठी वुडलँडचं स्टॉक अवेलेबल झालेलो असा आणि आपल्यासाठी अवेलेबल करणारे असत या शॉपचे ओनर मिलिंद देसाई सर. तर भरपूर पॅटर्न या टायमा गेलेले असत, डिफरंट कलर्स असत, शूज पण अवेलेबल असत आणि सँडल्स पण अवेलेबल असत, डिफरंट प्राइस रेट्स असत. पण तुमच्यासाठी हे फक्त 2000 रुपयांमध्ये अवेलेबल आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट असा करेक्ट सप्टेंबर 2023. ऑदर शूज सुद्धा अवेलेबल असत, त्याच्यामध्ये नायकी, पुमा, रिबक सारखे ओनली ब्रँड आणि त्याच्यावरती सुद्धा तुमका 50 ते 70% डिस्काउंट. रेड टेपचं सुद्धा नवीन स्टॉक अवेलेबल झालेलो असा आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकदम सुंदर व्हरायटी असत, सुंदर कलर असत आणि सुंदर डिझाईन अवेलेबल असत. आणि मंडई या शॉप